जगाच्या पाठीवर या चित्रपटातल्या जन्मभरीच्या श्वासा इतुके मोजियले हरिनाम या गाण्याचे शब्द आपल्या सगळ्या रसिकांच्या चांगलेच स्मरणात आहेत. अर्थातच जन्मभर श्वास सगळेच घेतात, पण माणूस फक्त तेवढ्यानेच मोठा होतो का? शिक्षण, 90-95% मार्क, भरघोस पगाराची नोकरी, घर, गाडी आणि मग पुढे काय? शिवाय एखाद्यानं सिनेमाच्या नादापायी मॅट्रिकला नापास होणं म्हणजे तर शुद्ध वेडेपणाच. त्यात वडिलांची आता जरा घरच्या धंद्यात लक्ष घाला ही आज्ञा धुडकावून 2 वर्षातच घरातून पळून जायचं ह्या वेडाला काय म्हणायचं? पण असं वेड लागल्याशिवाय कोणी इतिहास निर्माण करत नाही, आणि अशी ध्येयवेडी माणसं त्यांच्या कर्तृत्वामुळेच मोठी होतात. दिशानकळती यांधारी, दिशानकळती यांधारी, नसे आसरा नसे शिदोरी. दिशानकळती यांधारी, नसे आसरा नसे शिदोरी, कंठ दाटला आले भरुनी, कंठ दाटला आले भरुनी, लोचन काठो काठ, लोचन काठो काठ, गुरुविणा कोण दाखविल वाट, कोण दाखविल वाट. एखादा माणूस प्रेमात पडतं खरं, पण ते व्यक्त करणं कितीतरी अवघड असतं. अर्थात कुणाला तरी पुढाकार घ्यायलाच लागतो. माझा होशील चित्रपटांच्या कथांमध्ये जशी कायम विविधता राखली, तसंच त्या चित्रपटातल्या गाण्यांमध्ये प्रेमगीतांमध्येही खूप वैविध्य दाखवलं. प्रेमाचे सगळ्या प्रकारचे रंग त्याने वेगवेगळ्या गाण्यांमधून आपल्यापर्यंत पोहोचवले. या पुढच्या गाण्यातही दिवस रात्र फक्त त्याचीच ओढ लागलेली नायिका आपल्याला दिसते. राजाभाऊंच्या चित्रपटातली गाणी कायम नेमक्या जागी असतात. कथा पुढे सरकते ती गाण्यांमुळे असंही म्हणता येईल. कधीच आता एखादं गाणं घालूया असं म्हणून त्यांनी मुद्दाम गाणी चित्रपटात घुसवली नाही. असंच एक प्रसंगाला अतिशय समर्पक असलेलं पुढचं गाणं ऐकूया. सासुर्यास चालली लाडकी शकुंतला,
लाडकी शकुंतला सासुर्यास चालली लाडकी शकुंतला लाडकी शकुंतला चालतो तिच्यास वे तिच्यात जीव गुंतला चालली शकुंतला लाडकी शकुंतला। राजा भाऊंचे आयुष्याबद्दलचे विचार, त्यांच्या मनातले निश्चित आराखडे हे कायम त्यांच्या चित्रपटातल्या पात्रांच्या तोंडी ऐकायला मिळतात असं राहून राहून वाटतं। जगाच्या पाठीवर मध्ये सुमनचे वडील म्हणजे गदी माडगुळकर एका गरीब नटालाच सखाराम म्हणून उभं करतात, पण त्या नटाला जेव्हा लक्षात येतं की आपण कोणाच्या तरी आयुष्याशी खेळ करतोय, तेव्हा तो निघून जाताना म्हणतो, मी अभिनयाचे पैसे घेतो, फसवणुकीचे नाही। एकाही गाण्याची गोडी यत्किंचितही कमी झालेली नाही। याचं श्रेय 3 असामान्य कलावंतांना द्यायला हवं, ते म्हणजे स्वतः राजाभाऊ, गदी माडगुळकर आणि बाबूजी। माडगुळकरांचे शब्द, बाबूजींचं संगीत आणि राजाभाऊंचं दिग्दर्शन या त्रिमूर्तीनं जे अनेक अविस्मरणीय चित्रपट दिले, त्यातलीच एक अजोड कलाकृती म्हणजे जगाच्या पाठीवर। जग हे बंदीशाला, जग हे बंदीशाला, जग हे बंदीशाला, जग हे बंदीशाला। कुणी न येथे भला चांगला, जो तो पथ चुकलेला। जग हे बंदीशाला, जग हे बंदीशाला। त्यांच्या चित्रपटातली पात्रच नाहीत तर प्रत्येक गाणंही एखाद्या चित्रासारखं असतं। ऊन पाऊस मधलंच हे अतिशय गोड आणि चित्रमय असं अविस्मरणीय गाणं। प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये चढ उतार हे येतच असतात।
अनेक विरोधाभासांना सामोरं जावं लागत असतं. राजाभाऊ सुद्धा त्याला अपवाद नव्हतेच. असे अनेक त्रासदायक विरोधाभास बघून त्यांनी पुढच्या गाण्यात परमेश्वराकडे केलेली ही तक्रार न वाटता ते एक प्रकारे कौतुकच वाटत राहतं. वाईटती तुके इथे पोसले भले पणाचे भाग्य नासले वाईटती तुके इथे पोसले भले पणाचे भाग्य नासले या पृथ्वीच्या पाठीवर जब तुझे सरकार लहरी राजा प्रजा आंधरी अधांतरी दरबार अजब तुझे सरकार उद्धवा अजब तुझे सरकार उद्धवा अजब तुझे सरकार. मग अशी म्हटलं तसं राजाभाऊंनी आपल्या चित्रपटांमधून अनेक नवीन कलाकार घडवले. त्यांच्या चित्रपटात बालकलाकार म्हणून पदार्पण केलेला आजचा आघाडीचा नट सचिन आजही सचिनला ह्या पुढच्या गाण्यावर केलेलं नृत्य नक्कीच आठवत असेल. ऐन दुपारी यमुना तीरी ऐन दुपारी यमुना बाई माझी करंगळी मोडली बाई माझी करंगळी मोडली बाई माझी करंगळी मोडली ज्या गाण्याची धून आपण सुरुवातीला ऐकली त्याच गाण्याने कार्यक्रमाची सांगता करत आहोत. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. नाही खर्चिली कवडी दमडी नाही वेचिला दान विकत घेतला श्याम बाई